Colossians chapter 3 verse 23. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनुष्यापासून नाही
बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही, बगर देवापासत करतात,
देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा. तुम्ही करतात ते हर एक काम मनशापासत नाही बगर देवापासत करतात, देखून संतोषभरीत काळजान ते करा.